नमस्कार मित्रांनो, माझं नाव सचिन भगत आहे आणि मी माझा पहिलाच फेच व्हिडिओ माझ्या भगत टेक हब यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. याआधी मी 4 ते 5 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण त्यामध्ये माझा फेच व्हिडिओ एकही नाही. म्हणून मला असं वाटलं की माझा एखादी फेच व्हिडिओ तरी यूट्यूबवर असावा. त्यामुळे मी फेच व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्याला विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी यावरती आपले सरकार, CSC आणि म्हणजे ज्या काही नोकरी संदर्भात ऑनलाईन आपण फॉर्म वगैरे भरत असतो कॉम्प्युटरवरून, आणि UCL पण आहे आमच्या VLE बांधवांसाठी. तर त्याबद्दल मी नवनवीन व्हिडिओ किंवा काही समस्या असेल तर मला जे माहीत असले ते मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तसेच काही दिवसानंतर ट्रॅव्हल व्लॉगिंगसुद्धा मी शेअर करणार आहे. माझा ह्याच चॅनलवरती ट्रॅव्हल अनुभवसुद्धा शेअर करणार आहे. तर मी विचार करून बोलत आहे की कारण माझा फेस व्हिडिओ आणि कॅमेरा फेस पहिल्यांदाच करत आहे, त्यामुळे थोडा नर्वसनेस आहे. म्हणून असं म्हटलं, मग हिंमत तर नव्हती कॅमेरा फेस करायची, पण एक नवीन यूट्यूबर म्हणून सुरुवात पहिल्या पायरीपासूनच होते हा असा एक विश्वास ठेवून म्हणलं चुको की काही हो, आपला एक व्हिडिओ बनवून आपण मित्रांना शेअर करू आणि बघू आपल्याला कसा रिस्पॉन्स मिळत होतो. तर रिस्पॉन्स तर चांगलाच मिळेल अशी अपेक्षा आहे तुमच्याकडून. आणि माझ्या व्हिडिओला लाईक कराल, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बस एवढीच अपेक्षा. धन्यवाद.